हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 6वा दिवस, 6वा अध्याय. अध्याय सुरू करण्यापूर्वी रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 6वा अध्याय. अध्यायाचं नाव आहे ध्यान योग. आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. नामानिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत, आपण त्यांनाही साष्टांग वंदन करूया. आणि त्यानंतर सगळ्या छोटी सर्व कृष्ण सेवकांमुळे आपल्या 40 बॅच ज्या आहेत त्या उत्तम पद्धतीने पार पडलेल्या आहेत आणि आपली ही 41वी बॅच सुद्धा खूप छान पद्धतीने सुरू आहे. तर अशा सर्व कृष्ण सेवकांना आपण वंदन करूया आणि पुढे जाऊया. तर आपला रोजचा प्रश्न आहे की आपण कालच्या अध्यायामध्ये काय पाहिलं. कोण सांगणार मला? हरे कृष्ण. तुम्ही हँड रेस करू शकता. हरे कृष्णा प्रभूजी, बोला. हरे कृष्ण. कालच्या अध्यायामध्ये आपण कृष्ण भावना भावित कर्म या म्हणजे कर्म संन्यास योग यावर प्रकाश टाकलेला आहे. तर यामध्ये कृष्ण म्हणजे जे हे आहेत अर्जुन आहेत ते गोंधळून गेलेले आहेत. तर त्यामध्ये ते म्हणतात की कर्माचा त्याग किंवा भक्तिमय कर्म या दोघोपैकी
अधिक लाभप्रद कोणतं आहे मला, ते मला निश्चित सांगा, असं भगवंताला ते म्हणतात. त्यावर भगवान सांगतात की कर्माचा संन्यास आणि भक्तिमय कर्म हे दोन्ही मुक्तिदायक आहेत. तथापि भक्तियुक्त जे कर्म जे आहे, हे कर्म संन्यासापेक्षाही अधिक श्रेष्ठ आहे, असं त्यांनी सांगितलेलं आहे. फलदायी कार्यकल्पामुळे नृगराजाचं पतन कसं उपकार आहे. झालं, हा नृग, तर त्याविषयी एक गोष्ट सांगण्यात आलेली होती काल. म्हणजे याच्यावरून असं सांगितलं की आपण जे कर्म करतो ते भगवंताला अर्पण जर केले तर आपण कर्मबंधनात अडकत नाही. नंतर पल्गु वैराग्य आणि युक्त वैराग्याविषयी माहिती देण्यात आली. पल्गु वैराग्यावर सांगितलं की सर्व कर्माचा त्याग करायचा आहे आणि युक्त वैराग्यामध्ये भगवंताच्या आनंदासाठी कर्म करायचं आहे. पुढे सांगण्यात आले की जे कर्माचा द्वेष करत नाहीत, तसेच फळांची अपेक्षा करत नाही, त्याला कर्म संन्यासी म्हणायचं, असं सांगितलेलं आहे. नंतर लव मात्र जरी साधू संग आपल्याला झाला तर त्यांच्या आध्यात्मिक गोष्टीचा आपल्यावर चांगला प्रभाव पडतो. म्हणजे हरिदास ठाकूर यांची गोष्टीद्वारे आपण समजून सांगितलेलं आहे. आसक्ती न ठेवता कर्म करणाऱ्या साधकावर पाप कर्माचा प्रभाव पडत नाही. जसं कमळाच्या पानाला पाणी स्पर्श करत नाही, त्याप्रमाणे या त्याच्यानंतर नम्र साधू यथार्थ ज्ञानाच्या आधारे ब्राह्मण, गाय, कुत्रा, चांडाळ या सर्वांना समदृष्टीने पाहतो. नंतर बुद्धिमान मनुष्य भौतिकेंद्रियाच्या संयोगापासून उत्पन्न होणाऱ्या दुःखाच्या कारणामध्ये भाग घेत नाही. सुखांना आरंभ आणि शेवट असतो. बुद्धिमान व्यक्ती त्यामध्ये विशेष रस घेत नाही किंवा आनंद घेत नाही. भगवान श्रीकृष्ण सर्व कार्याचे भोक्ता आहेत. सर्व लोकांचे आणि देवदेवतांचे ते अधिपती आहेत. सर्व जीवांचे हितकर्ता आहेत. सर्व जीवांच्या कल्याणाची इच्छा करणारे ते आहेत. भगवंतावरून कोणीही श्रेष्ठ नाही. म्हणूनच म्हणले आहे, भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम सर्वधम सर्वभूतानाम ज्ञात्वा माम शांती मृच्छती. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी, खूप छान. प्रभूजी पूर्ण एक अध्याय डोळ्यासमोरून असा प्रभूजी सांगत असतात तेव्हा डोळ्यासमोरून पटकन निघून जातं. खूप छान प्रभूजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. साधना माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. अध्याय 5वा आपला संन्यास कर्मयोगाच्या वरती होता. कृष्ण भावना भावित क्रिया. याच्यात कर्मकांड, कर्म कसं करायचं किंवा मला अर्पण करण्यासाठी ज्ञान देणं आवश्यक आहे का, या सगळ्या गोष्टी भगवंतांनी कृष्णाला सांगितलं की तू क्षत्रिय आहे, तू तुझं फक्त कर्तव्य बुद्धीने तुझं कार्य पार पाड. पुढे काय घडणार आहे ते त्याचा तू विचार करू नकोस, हे भगवंत अर्जुनाला सांगत असतात. त्याचबरोबर भगवान सांगतात की अज्ञानामुळे तुमच्या अंतःकरणात निर्माण झालेल्या शंकांचे ज्ञानाच्या शास्त्राने नाश केले पाहिजे, असं अर्जुनाला ते सांगत असतात. आणि बाकीचं त्या प्रभूजींनी सांगितलं आहे सगळं व्यवस्थित. खूप छान माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर कालचा आपला होता कर्म संन्यास योग किंवा जे आपण कर्मयोग कृष्ण भावना भावित क्रिया. आपण भगवद्गीतेच्या पहिल्या टप्प्यावर किंवा पहिला पडाव जो म्हणतो अध्याय नंबर 1 ते अध्याय नंबर 6 जो कर्मयोग आहे, तर आपण आजच्या शेवटचा जो अध्याय आहे, शेवटच्या अध्यायावर आहोत आपण. कालच्या अध्यायात आता प्रभूजींनी खूप छान सांगितलेलं आहे की कालचा कर्मसन्यास योग होता. तर आपण कर्म करायचं आहे, पण कर्माच्या फळाची अपेक्षा करायची नाही आहे. म्हणजे कर्माचा त्याग नाही करायचा, तर कर्मफळाचा त्याग करायचा आहे आणि त्यालाच कर्मसन्यास असं म्हणतात. आणि कर्म हे आपण जेव्हा फळाचा त्याग करतो तेव्हा त्याला निष्काम कर्मयोग असं म्हणतात. म्हणजे आपल्याला कर्माचा कर्मयोग किंवा कर्माचं कर्मयज्ञ करायचं आहे आणि आपल्याला 5 प्रकारचे यज्ञ किंवा 5 प्रकारचे विहित कर्म ज्याला आपण म्हणतो, इति कर्म, आद्य कर्म जे आहेत ते आपण पाहिलेलंच आहे याच्या आधीच्या अध्यायामध्ये.
आणि त्यानंतर हे सगळं का करायचं? हे सगळं कसं शक्य आहे? तर हे सगळं शक्य आहे जेव्हा आपण त्या कर्माचा कर्ता जेव्हा मी आहे असं आपण समजतो, की हे मी केलं आहे, माझ्यामुळे झालं आहे, माझ्यासाठी मी केलं म्हणून ह्या गोष्टी झालेल्या आहेत. ह्या भौतिक प्रपंचामध्ये आपल्याला मी आपण पाहिलेलं आहे, की 3ऱ्या अध्यायामध्ये आपल्यातला अहंकार, आपल्यातला काम, क्रोध, आपल्यातला हाच मोठा आपला शत्रू आहे. हो की नाही? मग हा कर्ता जो आहे, हा कर्ता आपण नसून म्हणजे हे अज्ञान जेव्हा बाजूला होतं आणि कर्ता कोण आहे? तर भगवान श्रीकृष्ण आहे. भोक्तारं यज्ञ तपसां सर्व लोकै महेश्वरम. तो असा जे भगवंत ते त्या कर्माचा कर्ता आहे. मग ते भगवंत कोण आहेत? तर तिन्ही लोकांचे स्वामी आहेत. मग त्या तिन्ही लोकांच्या स्वामींशी आपला काय संबंध आहे? तर सुहृदं सर्व भूतानां म्हणजे आपल्या सगळ्यांचे ते मित्र आहेत, हितचिंतक आहेत. आणि हे जेव्हा आपण लक्षात घेतो, तेव्हा आपल्याला जी सतत आपल्याला लागलेली जी खात असलेली जी चिंता असते, माझं उद्या काय होईल? माझं पुढे काय होईल? कसं होईल माझा? तर ही चिंता जी आहे तिथेच समाप्त होते आणि आपल्याला शांती मिळते आणि म्हणूनच ते शांती सूत्र आपण त्याला म्हणतो, की हा पीस फॉर्म्युला जो आहे, ह्या 3 गोष्टी जर लक्षात ठेवल्या, तर निश्चितच आपल्याला शांती मिळेल. जिथे शांती आहे, तिथे समाधान आहे. जिथे समाधान आहे, तिथे आनंद आहे. आणि जिथे आनंद आहे, तिथे सगळंच काही आहे. पण आता आपण पुढच्या अध्यायात बघणार आहोत. आजचा आपला आहे ध्यानयोग. मग शेवटच्या कालच्या अध्यायामध्ये आपण कुठेतरी बघितलं, की भगवंतांनी आपल्याला अ, कर्माबद्दल सांगितलेलं आहे, कर्म संन्यासाबद्दल सांगितलेलं आहे. मग आज आपल्याला भगवंत सांगत आहेत ध्यानाबद्दल, म्हणजे ध्यानयोग. ध्यान करता कसं आपण भगवंताशी अनुसंधान साधू शकतो. योग म्हणजे भगवंताशी अनुसंधान साधणे, भगवंतापर्यंत पोहोचणे. हो की नाही? मागच्या अध्यायामध्ये आपल्याला अष्टांग योगाच्या जे प्रकार आहेत किंवा अष्टांग योग म्हणजे काय? मग त्याचे ते वेगवेगळे टप्पे काय आहेत? हे आपल्याला विस्तृतपणे जाणून घ्यायचं आहे. मग आपलं मन आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मग मनाला आपण कसं संयमित करू शकतो? तर हेही सांगितलेलं आहे. मग असं सगळं करत असताना बऱ्याच वेळा काय होतं, की सगळेच सुरू होतात. सगळेच नामजपाला लागतात, सगळे लागतात. पण मग सगळ्यांनाच पहिला नंबर येतो का? नाही. सगळेच पुढे जातात का? नाही. मग काही कुठेतरी मध्ये थांबतात, काहीतरी अडथळे तयार होतात काय? मग ते त्याला अयशस्वी योगी असं म्हटलेलं आहे. मग त्यांचं गंतव्यस्थान काय आहे? त्यांचं पुढे काय होतं? हे पण सांगितलेलं आहे. आणि भक्तियोग हा सर्वोच्च योग आहे. असं कुठेतरी आपल्याला कर्मयोगाच्या शेवटी किंवा कर्मयोगातून भक्तियोगाकडे वळताना भगवंतांनी आपल्याला कुठेतरी भक्तियोगाचे पुन्हा आपल्याला एक ओळख करून दिलेली आहे, एक माहिती करून दिलेली आहे. तर हे कुठेतरी आपण आजच्या अध्यायात बघणार आहोत. तर आता मी फटाफट सगळ्या स्लाइड्स ज्या आहेत अ, त्या अ, पुढे करते. तर मला फक्त सगळे एकेकाने उत्तरं द्या. आता योग म्हणजे काय? म्हणजे आपल्या सगळ्यांना आता सध्या प्रचलित असलेला आपण योग नाही म्हणत. ॲक्चुअली शब्द योग आहे. पण त्याचं स्पेलिंग हे YOGA असल्यामुळे आपण योगा करतो. इथे योगाचा क्लास, तिथे योगाचा क्लास. आपण त्याला योगा असं म्हणतो. योग शब्द आहे. मग आता तुमच्या माहितीमध्ये असलेला योगा म्हणजे योग जो आहे त्याचा अर्थ किंवा तुम्हाला आता तर मी काही स्लाइड्स तुम्हाला दाखवते आहे. तर याला योग म्हणायचा का? असं तुम्ही मला आता फक्त सांगा. ठीक आहे. आता याला योग म्हणायचं का? हरे कृष्ण. कोणी पण एकाने सांगा. हो किंवा नाही मध्येच उत्तर द्यायचं आहे. हरे कृष्ण. नाही. योग नाही. याला नाही. याला नाही. नाही. याला नाही. याला नाही. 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 योग नाही. याला नाही. नाही. हरे कृष्ण. तर आपण हे जे आता आपण प्रचलित आहे सध्याचं ज्याला आपण शारीरिक व्यायाम पद्धती वेगवेगळ्या पद्धतीने केले जातात त्याला आपण योगा असं हल्ली म्हणतो. पण योगा म्हणजे काय? योग हा धातू आहे. योग हा मूळ शब्द आहे. युज हा मूळ शब्द आहे. मूळ धातू आहे आणि त्याचा अर्थ असा आहे, की आपण परमेश्वराशी अनुसंधान साधणे आणि बरेचसे काही लोक मेडिटेशन सेंटर्स वगैरे हल्ली आहेत, प्रचलित आहेत, की जिथे हठयोगा किंवा आपल्याला श्वासावर नियंत्रण म्हणजे प्राणायाम ह्या 2 गोष्टी शिकवल्या जातात. तर आणि बरेचसे पुस्तकं सुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल आहेत.
तर आता आपण योगा काय आहे किंवा भगवंतांनी योगाबद्दल काय सांगितलेलं आहे, ते भगवद्गीतेमध्ये लिहून ठेवलेलं आहे, तर ते बघणार आहोत. तर योग, अष्टांग योग, अष्टांग योग. मग अष्टांग योग काय? अष्ट म्हणजे 8. 8 प्रकारचे जे गोष्टी आहेत किंवा जे टप्पे आहेत, जे प्रकार आहेत, ते मिळून अष्टांग योग तयार झालेला आहे. मग आपण आता विस्तृतपणे बघणार आहोत, की त्याच्यामध्ये एक-एक पायऱ्या आहेत, एक-एक गोष्टी, एक-एक टप्पे आहेत. मग पहिला आहे यम, दुसरा आहे नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. म्हणजे हे सगळे टप्पे जेव्हा आपण एक-एक टप्पा पार करत जाऊ, एक-एक टप्पा पुढे-पुढे सरकत जाऊ, तेव्हा समाधी म्हणजे आपण त्या क्षणी आपण आपलं मन जे आहे किंवा आपलं एक-एक गोष्टींवर नियंत्रण करत आपण हळू-हळू पुढे जाऊन आपल्यामध्ये असलेल्या परमात्म्याचं आपण आत्मसाक्षात्कार किंवा साधनेमध्ये आपण किंवा समाधी अवस्थेमधून आपल्याला आत्मसाक्षात्कार होणार आहे किंवा त्याचं दर्शन होणार आहे. तर हे सगळं आणि ही सगळी पद्धती करण्यासाठी आपल्याला काही नियम आहेत, काही तत्त्वे आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात पहिलं आहे की यम. कोणी वाचेल का? हरे कृष्णा, कोणाला इच्छा आहे वाचायची? हो, मी वाचेन ना. हो, वाचा. हरकत नाही. हरे कृष्णा. ही स्लाइड वाचा. हां. यम 6 पैकी 10. त्याने निर्जन ठिकाणी एकटे राहावे आणि नेहमी काळजीपूर्वक आपल्या मनावर नियंत्रण ठेवावे. नियम 6 पैकी 17वा. त्याच्या खाणे, झोपणे, काम करणे, करमणुकीच्या सवयींमध्ये संयमी असावे. आसन क्रमांक 6.11.14. कुशा, गवत जमिनीवर ठेवा, नंतर ते हरणाच्या कातड्याने झाकून टाका. आसन खूप उंच किंवा खूप खाली नसावे आणि ते एखाद्या पवित्र ठिकाणी असावे. व्यक्तीने आपले शरीर, मान आणि डोके सरळ रेषेत धरावे आणि नाकाच्या टोकाकडे स्थिरपणे पाहावे. अशा प्रकारे चंचल दबलेल्या मनाने भयरहित लैंगिक जीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन माझे ध्यान करावे. प्राणायाम, बाहेर जाणाऱ्या श्वासाची इन आणि आत येणाऱ्या श्वासाची आणि बाहेर जाणाऱ्या श्वासाची हालचाल थांबवण्याचा सराव करा. अशा प्रकारे शेवटी ट्रान्समध्ये राहा. हे मध्ये मध्ये इंग्रजी शब्द का दिलेत? तर ती स्लाइड तशीच आहे. हरे कृष्णा. हां. हरे कृष्ण. हे पण 3 वाचा. प्रत्याहार, भौतिक अस्तित्वाचा अंतधारणा त्याच्या मानसिक क्रियाकलापांना शिस्त लावते आणि सर्व भौतिक इच्छांपासून रहित अतिरिक्त स्थितीत स्थित होतो. त्याला योग प्राप्त झाला असे म्हणतात. ध्यान, वारा नसलेल्या ठिकाणी जसा दिवा डगमगत नाही, त्याचप्रमाणे दिव्यवादी ज्याचे मन नियंत्रित आहे, तो दिव्य स्वरूपाच्या ध्यानात सदैव स्थिर राहतो. समाधी, माणूस कधीही डळमळत नाही. अगदी मोठ्या अडचणीतही भौतिक संपर्कापासून उद्भवणाऱ्या सर्व दुःखापासून हेच खरे स्वातंत्र्य आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आपण बघणार आहोत हे जे अष्टांगाचे आपण 8 टप्पे पाहिले किंवा 8 प्रकार पाहिले, तर आपण इथे भगवंतांनी एकेका श्लोकामध्ये आपल्याला त्याचं वर्णन केलेलं आहे. तर पहिला आहे यम. यम म्हणजे पहिला जो टप्पा आहे त्याच्यामध्ये आपल्याला यम आणि नियम म्हणजे आपल्याला अंतर्बाह्य म्हणजे बाह्य, यम जे आहे ते बाह्य आणि नियम जे आहे ते अंतर्गत. म्हणजे आपल्याला कुठेतरी आपल्याला एक शिस्त पाळायची आहे, आपल्याला एक सवय लावायच्या आहेत, आपली जीवनशैली आपल्याला बदलायची आहे. मग यम म्हणजे काय? तर कुठेतरी आपल्याला आपलं जे घर-दार, संसार जे काय आहे ते सगळं सोडून आपल्याला एका निर्जन ठिकाणी जायचं आहे. कुठेतरी दूर जंगलात, वनात, हिमालयात कुठेतरी जाऊन तिथे जाऊन आपल्याला आपल्या मनावर जे आपलं मन जे आहे, ते चंचल मन जे आहे त्याला नियंत्रण करण्यासाठी आपल्याला या भौतिक प्रपंचाचा, ह्या संसाराचा आपल्याला त्याग करायचा आहे. दुसरं आहे नियम. म्हणजे आपल्याला अंतर्गत सवयी ज्या आहेत त्या बदलायच्या आहेत. त्याच्यामध्ये काय आहे, की आपल्याला आपल्या ज्या रोजच्या सवयी आहेत म्हणजे खाणं, झोपणं,
त्याच्यानंतर आपली कामाची जी पद्धत आहे, आपण करमणुकीसाठी आपण काय करतो, म्हणजे आपण आपला टाइम पास करण्यासाठी आपला वेळ आपण कसा, बरेच जण म्हणतो, की आपल्याला कोणीतरी सांगितलं, की नामजप करा. तर आपला पहिला शब्द असतो, इथं वेळ कोणाला आहे? आपलं पहिलं वाक्य अगदी सहजिक, म्हणजे आपण न विचार करता सुद्धा ते इतकं स्वाभाविक उत्तर येतं, की इथे वेळ कोणाला आहे, हो की नाही? म्हणजे आपल्याला, आणि आपण दिवसभरामध्ये 24 तासामध्ये जर आपण आपले शेड्यूल बघितलं, लिहून काढलं, तर आपल्याला समजेल, की आपल्याला की जो करमणुकीचा जो वेळ आहे, तो आपण नामजपामध्ये घालवू शकतो, हो की नाही? किंवा त्याच्यातला काही भाग आपण नामजपामध्ये आपण अ, सदुपयोगी लावू शकतो. तर हे असे नियम जे आहेत, की खाण्यापिण्याचे नियम जे आहेत, तर ते आपल्याला बदलायचे आहेत. मग त्याच्यानंतर कुठे दूर ठिकाणी गेले, एखाद्या स्थळी गेलं, तर तिथे आपल्याला आसन व्यवस्था कशी असेल, तर आपल्याला एका म्हणजे जमिनीपासून थोडंसं वर, पण आपल्याला गवताचं आसन, आणि त्याच्यावर जर हरणाच्या किंवा वाघाची कातडी, आपण ज्याला व्याघ्रासन वगैरे असं म्हणतो, की ते थोडंसं जमिनीपेक्षा थोडं उंच ठिकाणी, अशा ठिकाणी ते गवताचे सगळे ते पसरवून त्याच्यावर ते आसन टाकून आपल्याला तिथे बसायचं आहे. आणि बसायची सुद्धा पद्धत आहे. तर आपल्याला असं पद्मासनामध्ये बसायचं आहे. त्याच्यानंतर आपली मान, त्याच्यानंतर पाठ वगैरे आपलं सगळं हे सगळं जे आहे डोकं, हे एका सरळ रेषेत आलं पाहिजे, एका विशिष्ट रेषेमध्ये आलं पाहिजे. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला हे सगळं झाल्यानंतर आपल्याला आपले जे 2 डोळे जे आहेत ते नाकाच्या टोकाकडे आपण स्थिरपणे बघून आपण एकाग्र चित्ताने त्याच्याकडे बघायचं आहे आणि ध्यान लावायचं आहे. आणि हे सगळं करताना आपल्याला कधीतरी आपण सामान्य लोकं आहोत, त्यामुळे आपल्याला लगेच झोप येईल. आपल्याला जर एकटं कुठे बघायला सांगितलं, तासभर बसायला सांगितलं, तर त्याच्यातले आपले पाऊण तास आपली झोप तयार होऊन जाते की नाही? पण तसं नाही करायचं आहे. आपल्याला जागं राहायचं आहे. आपल्याला आणि जागं राहून आपल्याला ध्यान लावायचं आहे. आपल्याला आपल्या श्वासावर नियंत्रण ठेवायचं आहे. आपल्याला प्राणायाम करायचा आहे, म्हणजे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे, आणि तो सुद्धा एका विशिष्ट पद्धतीने सोडायचा आहे. आपल्याला प्राणायामामध्ये आपल्याला माहिती असेल, की कुंभक, रेचक, पूरक, म्हणजे आपण श्वास घेणं, श्वास रोखून धरणं, त्याच्यानंतर श्वास सोडणं. तर त्याच्यावर आपल्याला नियंत्रण आणायचं आहे आणि आपल्याला नामजप करायचा आहे, आपल्याला ध्यान लावायचं. मग धारणा कसायची, तर हे सगळं करत असताना आपल्याला पुढचा प्रकार आहे आपल्याला प्रत्याहार. मग याच्यामध्ये आपल्याला इंद्रियांवर कुठेतरी नियंत्रण आणायचं आहे. मनाला शिस्त लावायची आहे, इंद्रियांना शिस्त लावायची आहे, की जेणेकरून आपण आपण अ, खूप वेळेसाठी, खूप दिवसांसाठी, महिन्यांसाठी, आपण वर्षानुवर्ष आपण तशा स्थितीमध्ये आपण बसू शकतो आणि आपण ध्यान करू शकतो. तर हे आपल्याला कुठेतरी लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मग हे सगळं केल्यानंतर धारणा कोणाची धरायची, हो की नाही? म्हणजे डोळ्यासमोर कोणाची छबी आणायची, कोणाला हे आणायचं? तर आपल्याला समोर आपल्याला भगवंताची छबी आणायची आहे. आपण जे अर्चविग्रह जे आहेत, जे आपण आपल्या घरामध्ये आपण ज्यांची पूजा करतो किंवा आपण कुठल्या मंदिरात गेलो तर त्यांचं आपण दर्शनासाठी जातो, तर त्यांची आपल्याला धारणा धरायची आहे. आणि त्यांची धारणा धरल्यानंतर ध्यान लावायचं आहे. मग ध्यान कसं लावायचं, तर इथे आपल्याला छान उदाहरण दिलेलं आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरी आपल्याकडे आपण दिवा लावतो, बरोबर? तर तो दिवा वर फॅन चालू असेल किंवा छान खिडकीतनं वारा आला, की तो असा हलतो, हो की नाही? पण तो असा एकसंध असाच दिवा न डगमगता असा आपण मग खिडकी बंद करू, फॅन बंद करू आणि मग तो तसाच छान तेवत राहतो. तर अशा पद्धतीने त्या दिवा कसा राहतो स्थिर, तसं आपलं मन स्थिर ठेवायचं आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर आपल्याला, आणि असं हे आपल्याला अनेक दिवस, महिने, वर्ष आपल्याला सातत्याने करायचं आहे. हा प्रयत्न आपल्याला सातत्याने करायचा आहे. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला हळू समाधी अवस्थेत जायचं आहे. तर हे आहे अष्टांग योग. ध्यान योगातला अष्टांग योग जे आहे, हा आपल्याला, आणि हे करता आपल्याला भगवंतापर्यंत जायचं आहे, पोहोचायचं आहे, भगवंताशी अनुसंधान साधायचं आहे. म्हणजे आपल्याला अंतर्बाह्य बदल करून आपल्या इंद्रियांना संयमित ठेवून, मग इंद्रियांना संयमित म्हणजे तो आपण एक उदाहरण पाहिलं होतं. कासव कसा आपले सगळे अवयव असे आपण आत घेऊन बसतो, तसं आपल्याला आपल्या इंद्रियांना सगळ्यांना असं आत घेऊन बसायचं. कुठल्याही
इंद्रिय विषय, इंद्रियाच्या आपल्या ज्या इच्छा आकांक्षा आहेत त्या कुठेही न डोकावता त्यांच्यावर नियंत्रण आणून, मनावर नियंत्रण आणून आपल्याला भगवंतापर्यंत पोहोचायचं आहे. ह्या पद्धतीला अष्टांग योग असं म्हणतात. मग आता मला सांगा, ही जी अष्टांग पद्धती जी आहे, जी आपल्याला सांगितलेली आहे शास्त्रांमध्ये, भगवद्गीतेत सांगितलेली आहे, तर ही तुम्हाला तुम्ही करण्यास तयार आहात का? किंवा तुम्हाला असं वाटतं का की ही आपण करू शकतो, सोपी आहे आणि हे करता करता आपण आपली अध्यात्मामध्ये प्रगती साधू शकतो? काय वाटतं तुम्हाला? हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. एका वेळी एकाने उत्तर द्या. हरे कृष्ण. हा, साधना माताजी, हरे कृष्ण बोला. माताजी, आपण हा योग करायचं जर म्हटलं तर करू शकतो. आपल्या इंद्रियांवर जर आपण नियंत्रण ठेवलं तर ह्या गोष्टी आपल्याला सहज शक्य होऊ शकतील असं मला वाटतं. ओके. सुनील प्रभूजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण. शक्य आहे, प्रयत्न करायला हरकत नाही. अच्छा. अजून एका माताजींनी मगाशी अनम्यूट केलं होतं. हरे कृष्ण माताजी. हा, मोनाली माताजी, हरे कृष्ण. करू शकतो, पण ते ज्या पद्धतीने करण्यास आहे, म्हणजे जसं की ध्यान करण्यासाठी त्या मनाची अवस्था प्राप्त होणं, त्यासाठी फार सराव करण्याची आपल्याला आवश्यकता आहे. मन स्थिर होणं त्यासाठी आवश्यक आहे. खूप छान माताजी, हरे कृष्ण. गंगाधर माताजी, हरे कृष्ण बोला. ही जी अष्टांग योग पद्धती आहे ही टाइम कन्झ्युमिंग असून दुःखकारक आहे. म्हणजे आपल्याला म्हणजे अडॉप्टेबल नाही, म्हणजे आपण त्यामध्ये ओके. टू नाही करू शकत. हा, आपण नाही करू शकत. ओके. हरे कृष्ण. बाकी माताजी सांगता आहेत की करू शकतो, तुम्ही सांगतायत नाही करू शकत. हरकत नाही, आपण आता पुढे बघूया. तर हरे ही कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माताजी, भगवान शंकराने माता पार्वती हे अष्टांग योग सांगितलेलं आहे. मी रामानंद सागर यामध्ये बघितलेलं आहे. तर माताजी, सामान्य माणसाला थोडं कठीणच जाणार आहे, कारण की ही जी अष्टांग योगची जी सवय असते ती सामान्य माणसाला नसते, त्यामुळे कठीण जाणार. ओके. हरे कृष्णा प्रभूजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपण पुढे जाऊया लगेच. तर आता प्रत्येकाच्या मनात वेगवेगळा विचार आहे, वेगवेगळ्या भावना आहेत की आपण हे करू शकतो, नाही करू शकत. तर आता अर्जुन काय म्हणता आहेत ते बघूया. जेव्हा ही अष्टांग योगाची पद्धती की अर्जुन म्हणतायत की मला त्यांनी एक वेळेस सांगितलं की मला कर्मत्याग करायचा आहे, मला युद्धच करायचं नाही आहे, शस्त्र बाजूला ठेवायला सांगितलं. मग त्याच्यामध्ये भगवंत जेव्हा एक गोष्टी त्यांना सांगता आहेत, त्याच्यात त्यांनी अष्टांग योग पद्धती सुद्धा सांगितली की ठीक आहे, तुला युद्ध नाही करायचं आहे ना, तुला वनात जायचं आहे, तुला कर्माचा त्याग करायचा आहे, तर तुला सगळं सोडून तुला वनात जायचं आहे, बरोबर. पण मग वनात जायचं असेल तर तुला अष्टांग योग पद्धती काय आहे त्याचं आत्ताच आपण वर्णन ऐकलं किंवा त्याचे पद्धती, त्याचे नियम आपण ऐकले. तर याचं तुला पालन करावं लागेल, त्याशिवाय काय तुला पुढे प्रगती नाही. आणि मग हे सगळं ऐकल्यानंतर अर्जुनाचं असं म्हणणं आहे की हे कसं शक्य आहे, अष्टांग योग पद्धती किती अवघड आहे. आणि मग त्याच्यावर त्यांचं म्हणणं आहे, चंचलम हि मन कृष्ण प्रमाथी बलवद दृढम तस्याहम निग्रह मन्ये वायुरिव सुदुष्करम. मग याचा अर्थ असा आहे की आपलं हे म्हणजे आहे, हे भगवंत आहे कृष्णा, मन हे चंचल आहे, अशांत आहे, जिद्दी आहे आणि अतिशय बलवान आहे. आणि त्याला वश करणे माझ्या मते एका वाऱ्याला नियंत्रणाखाली ठेवण्यापेक्षाही कठीण आहे. म्हणजे अर्जुनाचं असं म्हणणं आहे की मी एक वेळ वाऱ्यावर नियंत्रण आणू शकतो, पण मनावर मी काही नियंत्रण आणू शकत नाही. आणि हे कोण सांगतं आहे बघा. हा, आता हा अर्जुन कोण आहे किंवा हे अर्जुन कोण आहेत, तर आपल्याला माहिती आहे, आपण बऱ्याच गोष्टी ऐकल्या आहेत, वाचल्या आहेत की अर्जुन हे श्रेष्ठ धनुर्धारी होते. त्यांच्या बाल्यावस्थेमध्ये जेव्हा ते गुरूंच्या
गुरुकुलमध्ये होते किंवा त्यांच्या आश्रमात होते आणि धनुर्विद्येचे धडे घेत असताना जी आपल्याला ती पोपटाच्या डोळ्याची गोष्ट माहिती आहे, की फक्त एक अर्जुन असा होता, की संपूर्ण सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये, सगळ्या शिष्यांमध्ये, की त्यालाच फक्त त्या झाडावर बसलेल्या पोपटाचा डोळा दिसत होता. म्हणजे लक्ष दिसत होतं आणि त्याच्यावर त्यांनी वेध धरून त्यांनी त्या डोळ्यावर बाण मारला. ह्याच अर्जुनाने जेव्हा द्रौपदी स्वयंवर होतं, तर त्याच्यावर द्रौपदी स्वयंवराचा पण जो होता तो किती अवघड होता, की खाली पाणी ठेवलेलं होतं भांड्यामध्ये आणि त्या पाण्यामध्ये प्रतिबिंब बघून बाण मारायचा होता आणि बाण कशावर मारायचा होता, तर वर एक असं चक्रासारखं लावलेलं होतं. त्याला असा मासा अडकवलेला होता आणि त्या मासाच्या डोळ्याला खाली प्रतिबिंबामध्ये बघून बाण सोडायचा होता. तर हा असा इतका अवघड पण सुद्धा अनेक लोक, अनेक राजे, रथी, महारथी जिथे आले होते ते सगळेच्या सगळे कुणीही जिंकू शकलं नाही. एकटा अर्जुन जो आहे त्याने हा पण जिंकला आणि द्रौपदी स्वयंवर जिंकलं. मग असे हे जे अर्जुन आहेत, की जेव्हा त्यांच्या मागच्या जन्मामध्ये भगवान श्रीकृष्णांबरोबर म्हणजे जेव्हा त्यांचा नारायणाचा जन्म होता, म्हणजे अवतार होता, तेव्हा हे नर ह्या रूपामध्ये तिथे होते. तर असे अर्जुन जेव्हा त्यांचा पांडवांचा आपल्याला माहिती आहे, की 12 वर्षाचा वनवास आणि 1 वर्षाचा अज्ञातवास म्हणजे असा 13 वर्षाचा त्यांचा वनवास होता, वनवासाचा कालावधी होता. आणि त्याच कालावधीमध्ये ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सतत फिरत होते. एका जंगलातून दुसऱ्या जंगलात, वनातून इकडनं तिकडे ते फिरत होते. आणि असंच एकदा अर्जुन त्यांच्या काहीतरी जंगलामध्ये कशासाठी गेले होते आणि येता-येता त्यांना त्यांना एक सावट दिसलं म्हणा किंवा एक डुकराचे असं जात असताना दिसला आणि त्यांनी बाण चालवला आणि तो अर्जुनाचा बाण तो अचूक लागणारच आणि तो लगेच तिथे तो डुक्कर तिथे धारातीर्थी पडला. पण नुसता अर्जुनाचा तिथे बाण नाही लागला, ते तिथे आणखीन एक बाण लागला. दोघांचे बाण एकत्रच तिथे लागले आणि तो डुक्कर जो आहे तो तिथे जमिनीवर धारातीर्थी पडला आणि मग त्याच्यानंतर तिकडनं आजूबाजूला बघितल्यावर दिसलं, की समोरून एक भिल्ल येताना दिसतो आहे आणि मग अर्जुनाने सांगितलं, की ही माझी शिकार आहे. तो भिल्ल म्हणतो, नाही ही माझी शिकार आहे कारण की माझा बाण लागला आहे. तर अर्जुन म्हणतो, आपल्या दोघांचे बाण एकत्रच लागले आहे. असं करूया, आपण द्वंद्व युद्ध करूया आणि ज्याचा बाण म्हणजे जो जिंकेल त्याची ही शिकार. मग दोघांचं द्वंद्व युद्ध सुरू झालं. पण द्वंद्व युद्ध करत असताना लक्षात आलं अर्जुनाला, की हा कोणी सामान्य भिल्ल नाही आहे. हे भिल्लाच्या वेशामध्ये भगवान शिवशंकर आहेत आणि म्हणून त्यांनी आपली शस्त्र बाजूला ठेवली आणि नतमस्तक झाले आणि त्यांना सांगितलं, की कृपया तुम्ही तुमच्या मूळ रूपामध्ये परत या. आणि त्यांच्या भगवान शिवशंकर सुद्धा अर्जुनावर प्रसन्न होऊन मूळ रूपामध्ये परत आले आणि मग तेव्हा त्यांनी त्यांना वरदान म्हणा किंवा आशीर्वाद म्हणून त्यांचं जे गांडीव जे आहे, जे धनुष्य आहे, जे आता अर्जुनाने ह्या युद्धामध्ये त्यांच्या जवळ आहे, तर ते गांडीव धनुष्य जे आहे ते भगवान शिवशंकरांनी आशीर्वाद म्हणून अर्जुनाला दिलं. तर असा हा धनुर्धर अर्जुन आज भगवंतांना म्हणतो आहे, की मी एक वेळ वाऱ्याला मी आणू शकतो, नियंत्रणाखाली आणू शकतो, पण मनाला मी नियंत्रणाखाली आणू शकत नाही. आणि मग त्याच्यावर म्हणजे आपला लाडका शिष्य आहे, लाडका आपला भक्त आहे आणि मग त्याच्या प्रश्नांचं निराकरण नाही करायचं तर कोणाचं करायचं? आणि अर्जुनाचे हे प्रश्न नुसते अर्जुनाचे नसून ते कुठेतरी आपलं प्रतिनिधित्व करत आहेत, सामान्य माणसांचं प्रतिनिधित्व करत आहे. आणि मग भगवंताने त्याच्यावर लगेच उत्तर दिलेलं आहे. धन्य भगवान म्हणाले, हे कुंतीच्या पराक्रमी पुत्रा, चंचल मनाला आवर घालणं निसंशय कठीण आहे, परंतु निरंतर अभ्यासाने आणि अलिप्ततेने ते शक्य आहे. ज्याचे मन बेलगाम आहे त्याच्यासाठी आत्मसाक्षात्कार हे अवघड काम आहे, पण ज्याचा मनावर ताबा आहे आणि जो योग्य मार्गाने प्रयत्न करतो त्याला यशाची खात्री आहे. मग इथे भगवंत काय सांगताहेत, की निरंतर अभ्यासाने, सरावाने हे शक्य आहे. मग सराव कसला करायचा, अभ्यास काय करायचा? मग
ते त्याचा पण लगेच भगवंतांनी इथे उलगडून सांगितलेलं आहे की निरंतर सराव आणि अभ्यास म्हणजे कशाचा, तर आपल्याला अभ्यास आणि वैराग्य ह्या 2 गोष्टींचा सराव करायचा आहे. म्हणजे आपल्याला प्रॅक्टिस अभ्यास कशाचा करायचा आहे, तर आपल्याला नामजप करायचा आहे. नामजपाचा आपल्याला चालू सातत्याने नामजप करायचा आहे. आणि मग वैराग्य कसलं? वैराग्य म्हणजे त्याग. त्याग कसला? तर आपल्याला 4 गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टींचा आपल्याला त्याग करायचा आहे. ज्या गोष्टी आपल्याला इस्कॉनमध्ये सुद्धा तर तुम्ही कुठल्या मंदिरात गेला तर तुम्हाला सांगण्यात येतं, की तुम्हाला ह्या 4 गोष्टीचा तुम्हाला त्यागच करायचा आहे. त्यातलं पहिलं आहे मांसाहार, त्याच्यानंतर आहे व्यसन, त्याच्यानंतर आहे कुठलाही प्रकारचा जुगार आणि अनैतिक संबंध. तर ह्या 4 गोष्टींचा आपल्याला त्यागच करायचा आहे. वैराग्यच आपल्याला त्याचं पत्करायचं आहे आणि नामजप. तर ह्या दोन्ही गोष्टींनी आपण हळूहळू मनावर कंट्रोल करू शकतो, मनावर ताबा मिळवू शकतो प्रयत्नांनी. आज करायला घेतलं आणि उद्या होणार नाही. तर तुम्हाला निरंतर सराव, आपण जेव्हा निरंतर अभ्यास करतो, म्हणजे आपण जेव्हा म्हणतो की माझी परीक्षा मार्चमध्ये आहे आणि मी फेब्रुवारीमध्ये अभ्यास करून माझा पहिला नंबर येईल, तर होणार नाही. तुम्हाला जूनपासून तुम्हाला अभ्यास करावा लागेल, तेव्हा कुठे तुम्ही मार्चमध्ये छान पद्धतीने पेपर लिहू शकाल. अशा पद्धतीने आपल्याला तुम्हाला सराव सातत्याने करायचा आहे, सातत्याने नामजप करायचा आहे. मग हे नामजप केल्यानंतर त्याचा आपल्याला कसा फायदा होतो किंवा त्याचं काय होतं ते आपण बघणार आहोत. तर आता इथे लगेच आपल्याला पुढचा प्रश्न आहे, की मन आपला मित्र आहे का शत्रू आहे? काय वाटतं तुम्हाला? आपलं हे मन आता येईल का कंट्रोलमध्ये? काय वाटतं, मन तुमचं मित्र आहे, शत्रू आहे? हरे कृष्णा. आपण ठरवलं तर ते मन मित्रही होऊ शकतं. आपल्यावर आहे ते. आपण ठरवायचं मनाला मित्र करून घ्यायचं की शत्रू म्हणून त्याच्याशी भांडायचं. ओके. हरे कृष्णा प्रभूजी. खूप छान. वर्षा हरे माताजी. कृष्णा. हरे कृष्णा. बोला. दोघही आहे, दोघही. दोघंही शत्रू पण आहे. शत्रू पण आहे आणि मित्र पण आहे. चला, दोघांनी आपल्याला एकच उत्तर दिलेलं आहे. मन आपला मित्र पण आहे आणि शत्रू पण आहे. मग इथे भगवंत काय सांगता आहेत, ज्याने आपल्या मनावर विजय मिळवला, म्हणजे ज्याच्या कंट्रोलमध्ये मन आहे, त्याच्यासाठी मन हे सर्वोत्तम मित्र आहे. परंतु जो असे करण्यात अयशस्वी ठरला, त्याचा मन सर्वात मोठा शत्रू आहे. म्हणजे बाहेरच्या शत्रूची गरजच नाही, आपलंच मन आपल्या सगळ्यात मोठा शत्रू आहे. म्हणजे मन आपलं मित्र पण आहे, आपला शत्रू पण आहे, असं इथे भगवंत सांगत आहेत. मग आपल्याला म्हणून आपल्याला नामजप करून किंवा म्हणजे सरावाने, अभ्यासाने आपल्याला आपल्या मनावर ताबा मिळवायचा आहे, असं कुठेतरी भगवंत सांगत आहेत. पण मग हे सगळं करत असताना बरेच जण करतातही, पण कुठेतरी असं होतं की काहीतरी अडथळा येतो किंवा भौतिक इच्छा आकांक्षा इतक्या असतात, डोकं उपातात, इंद्रिय विषय जे आहेत की आपण, कारण की या मोहमायेमध्ये, या बंधनामध्ये आहोत की नाही, त्यामुळे ती मोहमाया सतत आपली परीक्षा बघत असते. आणि मग काय, तुम्ही कितीही प्रयत्न केला की मी मनावर नियंत्रण मिळवणार, मी कंट्रोल करणार, मी इंद्रियांवर नियंत्रण मिळवणार, पण ते काही शक्य होत नाही. आणि मग कुठेतरी काहीतरी अडथळे निर्माण होतात, काहीतरी असं होतं. आणि मग जो बिचारा कोणी आपलं नामजपाला लागला आहे, रोज सकाळी उठून नामजप करतो आहे, दिवसभरात करतोय, ते सातत्याची ते जे सुरू आहे त्याचं कुठेतरी बंद पडतं, काहीतरी अडथळा येतो आणि मग ते काही पुढे करत नाही. मग अशा लोकांचं काय होतं? अर्जुनांचा प्रश्न आहे. अर्जुन म्हणाले, हे कृष्णा, जो आरंभी आत्मसाक्षात्काराच्या मार्गाच्या श्रद्धेने स्वीकार करून तो, परंतु सांसारिक आसक्तीमुळे मार्गभ्रष्ट होतो आणि यामुळे योग सिद्धी प्राप्त करू शकत नाही, अशा अयशस्वी योगाला कोणती गती प्राप्त होते? मग आपल्या काहीतरी भौतिक इच्छा आकांक्षांमुळे आपण पुन्हा जो असतो, ज्या मार्गावर लागलेलो असतो, तर आपण मार्गभ्रष्ट होतो, हो की नाही? मग त्यांचं पुढे काय होतं? मग वाया गेलं का एवढा नामजप केलेला? नाही. तर त्याच्यावर भगवंत उत्तर देत आहेत, योगभ्रष्ट योगी पुण्यात्माच्या लोकांमध्ये अनेकानेक वर्ष सुखोपभोग घेतल्यानंतर पुन्हा गुणवान कुटुंबामध्ये किंवा वैभवशाली कुटुंबामध्ये जन्म घेतात, किंवा योगाच्या प्रदीर्घ अभ्यासानंतर अयशस्वी झाल्यास तो त्याचा जन्म अशा अतिंद्रिय लोकांच्या कुटुंबात घेतो,
तो निश्चितच शहाणपणाने महान आहे. असा जन्म या जगात नक्कीच दुर्मिळ आहे. मग आता इथे भगवंत काय सांगताहेत, की हरकत नाही तुमचा कुठेतरी सराव थांबला, कुठेतरी मार्ग भ्रष्ट झाला. पण तुम्ही जो नामजप केलेला आहे, तर ते कुठेही वाया जात नाही. पुढचा जो जन्म आहे, तुम्हाला अशा कुटुंबामध्ये मिळतं, अशा गुणवान लोकांमध्ये मिळतं. तुम्हाला अनेक सुखसोयी तुमच्या पुढे अ, अ, ज्या आहेत त्या अशा तुमच्या चहूबाजूने आजूबाजूने असतात. आपण म्हणतो की नाही काय पुण्यवान माणूस आहे, काय पुण्य केलं आहे पूर्वजन्मी वगैरे आपल्या बोलण्यात नेहमी असतं, की बघावं तिथे यश. काहीही केलं तरी लगेच एवढीशी जरी काही गोष्ट केली, तरी सुद्धा भरभरून त्यांच्या हाताला यश असतं. किंवा अशा एका कुटुंबामध्ये जन्म मिळतो, की तिथं मुळातच आध्यात्मिक पोषक असं वातावरण आहे आणि जिथे त्यांची साधना थांबलेली आहे, जिथे त्यांचा नामजप, जिथे त्यांचा अकर्माचा बॅलन्स थांबलेला आहे, तो तिथून पुढे चालू होतो आहे, की ते पुन्हा नामजपाला लागले, पुन्हा त्यांना ते तसं पोषक वातावरण मिळालेलं आहे किंवा त्यांना स्वर्गप्राप्ती सुद्धा होते, त्यांचा उद्धार सुद्धा होतो. की तुमचा जिथे जसा तुमचा ज्या पद्धतीने किंवा जिथे तुमचं थांबलेलं आहे, पण पुढच्या जन्मात निश्चितच तुम्हाला अशा वेगवेगळ्या तुम्हाला एक तर गुणवान कुटुंबामध्ये तुम्हाला मिळेल, जन्माला मिळेल किंवा अशा कुटुंबामध्ये मिळेल, की जिथे आध्यात्मिक वातावरण असेल आणि तिथं तुम्हाला पुन्हा तुम्ही नामजप करू शकाल किंवा तुम्हाला स्वर्गप्राप्ती सुद्धा होऊ शकते. आणि असा अनेक जन्मानुजन्म जेव्हा तुम्ही प्रदीर्घ अभ्यासानंतर म्हणजे तुमचा जन्मानुजन्म गेल्यानंतर तुमचा अकर्माचा जो बॅलन्स आहे, अकर्माची जी शिदोरी जो आहे, ती कुठेतरी ती भरत जाते आहे, तो बॅलन्स वाढत जातो आहे आणि मग त्याच्यानंतर निश्चितच एक असा जन्म तुमचा मिळतो किंवा असा जन्म येतो, की तिथं असा व्यक्ती एक तर गुरुपदावर असतो, संत पदावर असतो महान असा आणि शतकातून एकदा सहस्राब्दी वर्षातून एखादाच असा येतो, जो संत पदावर असतो, जो गुरुपदावर असतो. पण तो सुद्धा ह्या सगळ्या टप्प्यातनं पार पडत कुठपर्यंत तिथपर्यंत गेलेलं असतं. त्यामुळे तुम्ही काहीही केलं असेल, तरी ते वाया जात नाही. आपण आता ह्या योगी जे आहेत, आपण हे जे म्हणतो, की जे योगी मग सर्वात श्रेष्ठ योगी कोण आहेत? तर नारद मुनी हे सर्वात श्रेष्ठ योगी आहेत. आणि आपण म्हणून नारद मुनींचं आपण कालच आपण एक गोष्ट पाहिली होती, लवमात्र साधुसंग. म्हणजे त्यांच्या आपण सान्निध्यात जरी आलो ना, तरी त्या नामजपाचा प्रभाव इतका असतो, की आपल्यातला शुद्ध सात्विक भाव जो आहे, तो कुठेतरी जागृत होतोच होतो. आणि आपण त्यामुळे नारद मुनींनी बघा, की एका भेटीमध्ये त्यांनी किती लोकांची आयुष्य बदललेली आहेत. आपल्याला किती गोष्टी आपल्याला माहिती आहेत किंवा आपण आता इथे 18 दिवसामध्ये आपण ऐकणार आहोत. आपल्याला सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे वाल्याकोळीचे वाल्मिकी ऋषी झाले आणि ज्यांनी रामायणासारखा ग्रंथ लिहिला, हो की नाही? तर असे अनेक उदाहरणं आहेत, की ज्यांचं फक्त एक तर काय सांगितलं होतं नारद मुनींनी, की तू फक्त विचारून ये तुझ्या घरी, की तुमच्या ह्या पापाचा वाटेकरी कोण होईल आणि नसेल तर तुला नामजप करायचा आहे. पण आपल्यासारखं कोणी असतं तर आपण लगेच म्हणाले असते, "हां, हे काय बडबड करत आहेत." पण नाही. ते ते नारद मुनी होते आणि त्यांचा लवमात्र साधुसंग म्हणजे त्यांच्या नुसत्या सान्निध्यात आल्यानंतर त्यांच्या विचारांमध्ये, त्यांच्या आचारांमध्ये आमूलाग्र बदल होतो. शुद्ध सात्विक भाव तयार होतो आणि तो वाल्याकोळी जो शिकार करायचा, दरोडे करायचा, तो नामजपाला लागतो आणि अनेक वर्ष तो करतो, असं नाही. आणि त्यांचे वाल्मिकी ऋषी होतात. म्हणजे हे आहेत, हे श्रेष्ठ नारद मुनी हे श्रेष्ठ योगी आहेत. हे आपण जे अष्टांग योग म्हणतो, तर त्यातले श्रेष्ठ योगी कोण आहेत? तर नारद मुनी आहेत. आपण आता ह्या योगाच्या इथे आपण योगा लॅडर असं म्हणू शकतो किंवा ही शिडी आहे. तर योगाच्या भगवंतांनी पद्धती सांगितलेल्या आहेत. वेगवेगळे प्रकार सांगितलेले आहेत, की कुठल्यातरी प्रकारे तुम्ही भगवंतापर्यंत पोहोचू शकतात किंवा भक्ती मार्ग करू शकतात. मग पहिलं आहे कर्मयोग. कर्मयोग म्हणजे काय? की तुमच्या इंद्रियांद्वारे तुम्ही कर्म करता करता तुम्ही भगवंताची भक्ती करत आहात. दुसरं आहे ज्ञानयोग. तुम्ही तुमच्या मनाद्वारे भगवंताची भक्ती करता आहात. तिसरा आहे अष्टांग योग. अष्टांग योग म्हणजे तुम्ही तुमच्या बुद्धीद्वारे भगवंताची भक्ती करता आहात, सेवा करता आहात. आणि भक्तियोग. भक्तियोग काय आहे?
तर तुमचे इंद्रिय नाही, मन नाही, आत्मा सॉरी बुद्धी नाही, तर तुम्ही तुमच्या आत्म्याद्वारे तुम्ही भगवंताशी कनेक्ट व्हायचा प्रयत्न करता आहात, भगवंताची सेवा करता आहात, भगवंताची भक्ती करता आहात. आणि म्हणून सगळ्यात श्रेष्ठ योग कुठला आहे तर भक्तियोग आहे. की तुम्ही ह्या सगळ्या पायऱ्या आहेत, हे सगळे टप्पे आहेत, की आधी इंद्रियांना संयमित करा, मग मनाला करा, मग बुद्धीला नियंत्रणात आणा आणि मग तुमच्या आत्म्याला भगवंतापर्यंत पोचवा. तुम्हाला आत्म्याचा स्थायी भाव काय आहे तर भगवंताची सेवा करणं. आत्मा हा एक सेवक आहे आणि त्याची सेवा करणं हा स्थायी भाव आहे, हा मूळ गुणधर्म आहे आणि तो त्याच पद्धतीने भगवंताची भक्ती करतो आणि म्हणून भक्ती योग हा सगळ्यात श्रेष्ठ योग आहे. आणि सगळ्यात तुम्ही कुठलीही पायरी सुरू केली तरी शेवट काय आहे तर भक्ती योगच आहे. आणि म्हणून इथे भगवंत सांगता आहे की आणि सर्व योगींमध्ये जो नेहमी माझ्यामध्ये मोठ्या श्रद्धेने राहतो, दिव्य प्रेममय सेवेत माझी उपासना करतो, तो योगात माझ्याशी सर्वात घनिष्ठ पद्धतीने एकरूप होतो आणि सर्वांमध्ये सर्वोच्च असतो. तर इथे भगवंत सांगत आहेत की जो माझ्या दिव्य प्रेममय भक्ती योगामध्ये सुद्धा जेव्हा आपण आत्म्याने सेवा करायला लागतो, जेव्हा आपल्या भक्तीचे एक एक पायऱ्या एक एक टप्पे वाढत जातात, तेव्हा आपला श्रद्धा, आपला विश्वास वाढतो. तिथे भगवंताबद्दलची आपल्याला आसक्ती वाढत जाते, तिथे प्रेम वाढत जातं. आणि अशी भावना म्हणजे आपण इथे तुम्हाला उदाहरण दिलेलं आहे किंवा आपण अनेक गोष्टी वाचल्या आहेत किंवा तुम्ही एखादी सिरियल पाहिली असेल टीव्ही मध्ये, तर आपल्याला माहिती आहे की गोकुळवासी, मग गोकुळवासींमध्ये त्या गायी बछडे असतील, ते झाडं असतील, पशु पक्षी असतील, तर सगळे ते गोपी, ते सगळे मानव प्राणी म्हणजे सगळे आपण तिथले सगळे गोपी असतील, तर सगळ्यांनी भरभरून भगवंतावर प्रेम केलं, कृष्णावर प्रेम केलं. जे काही करायचं म्हणजे अगदी त्याचा खोडकरपणा सुद्धा त्यांना तो हवाहवासा वाटायचा, की त्याच्या नुसत्या असण्याने त्यांना आनंद व्हायचा. असे जे गोकुळवासी होते, की ती जी होती ही प्रेम भक्ती होती. त्यांना बाकी काही ज्ञान-बिन माहित नव्हतं किंवा काय आहे, काय वेद सांगतायत, काय शास्त्र सांगतायत, काय पुराण सांगतायत, काही माहित नव्हतं. तो माझा भगवंत आहे, मी त्याचा भक्त आहे आणि त्याच्यासाठी मला काही करायचं आहे, ही एवढीच भावना होती, जी एका आईची आपल्या मुलासाठी असते, की तिला कोणी सांगायला जात नाही की तुझा मुलगा आहे, तुला हे करायचं आहे. ती आपसूक येते. मुलगा ते आपल्या मुलासाठी, मग तो मुलगा वय वर्ष 1 असो नाहीतर वय वर्ष 50 असो, ती आई मुलासाठी आपसूक काहीतरी करत असते, आनंदाने करत असते. तिला कोणी सांगायला जात नाही. ती जी भावना आहे तीच एका एका भक्ताची भगवंतासाठी असते. अगदी सहज पद्धतीने येते. गोकुळवासी सुद्धा तसेच होते आणि ती भावना, ती प्रेम भक्ती जी आहे, ती सर्वोच्च श्रेष्ठ भक्ती आहे किंवा सर्वोच्च स्थान आहे, असं इथे भगवंत सांगता आहेत. मग आता आपल्याला पुढे बघायचं आहे की वेगवेगळ्या योग पद्धती आपल्याला आधीच सांगून ठेवलेल्या आहेत, की तुम्ही म्हणजे आपल्याला काही बघायची गरज नाही, काही करायची गरज नाही. शास्त्रांमध्ये सगळं लिहिलेलं आहे, सगळं दिलेलं आहे. तर हा श्रीमद भागवतम मधला 52वा श्लोक आहे. 12व्या स्कंदामधला जो 3रा अध्याय आहे त्याच्यामधला. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, कृते यध्यायतो विष्णुं त्रेतायाम यजतो मखै द्वापारे परिचर्यायाम कलौ तत् हरिकीर्तनात. मग आपल्याला आता त्याच्यात काय सांगितलेलं आहे की मी सत्ययुगामध्ये तुम्ही ही जी अष्टांग योग पद्धती आहे, ध्यान योग पद्धती आहे, तर तिथे हजारो वर्ष, लाखो वर्ष तपश्चर्या करत होते आणि तेव्हाची ती प्रणाली आहे, तेव्हा ते शक्य होतं. आता आपण 100 वर्ष पण जगत नाही हो. कुठेतरी 50शी मध्येच 50 हल्ली तर 50-40 अगदी फार म्हणजे याच्या आधीची पिढी होती की ते 60, 70, 80 पर्यंत जाऊ शकत होते. 80 सुद्धा हल्ली कोणी गाठत नाही. तर कसं शक्य आहे हे हल्लीच्या युगामध्ये? त्रेतायुगामध्ये मोठमोठे यज्ञ केले जायचे. तशा यज्ञाच्या सामग्री मिळत होत्या आणि मोठमोठे यज्ञ केले जायचे. द्वापर युगामध्ये मोठमोठी मंदिरं बांधली गेली आणि विस्तारित अशी त्यांची सागर संगीत पूजा करत असे. पण हे सगळं काही कलियुगात शक्य नाही आणि म्हणून कलियुगामध्ये फक्त सांगितलेलं आहे परमेश्वराच्या पवित्र नामांचा जप करा. म्हणजे जसं आपण आता घरी बसल्या बसल्या कोणाचा एसी चालू असेल, कोणाचा फॅन चालू असेल, मस्त तुम्ही बसलेला आहात आणि भगवद्गीता शिकत आहात, असंच कलियुगामध्ये आपल्याला नामजप सुद्धा असाच करायचा आहे.
कुठल्याही वनात जायचं नाही, हिमालयात जायचं नाही, काही करायचं नाही. फक्त जे आपल्याला 4 नियम सांगितलेले आहेत त्याचं पालन करायचं आहे आणि नामजप करायचा आहे. आणि हाच आपल्या कलियुगाचा यज्ञ आहे, विहित कर्म आहे. आणि मग आपल्याला हे का करायचं? तर आपण आता ही जी अष्टांग प्रणाली आहे, हे अष्टांग योग जो आहे, तर आपण आता एखाद्या टॉवरवर चढता आपला आहे. एक छान असा 35-40 मजली टॉवर आहे आणि तुम्हाला सांगितलं जिन्याने चढा. पहिला मजला चढाल, दुसरा चढा, फार तर 4 मजले चढाल. अगदी एखादा 5वा चढेल, बाकी वर तुम्ही चढूच शकत नाही. मग तिथे बसाल, विश्रांती घ्याल, म्हणजे हो की नाही? पण तेच तुम्हाला जर लिफ्ट असेल त्या बिल्डिंगला, तर तुम्ही फटकन बटन दाबाल, मिनिटामध्ये तुम्ही वर जाल. नामजप सुद्धा असाच आहे. अष्टांग योग पद्धती एका जिन्यासारखी आहे आणि ती खूप अवघड आहे, अडथळे आहेत आणि पूर्ण होणं केवळ आणि केवळ अशक्य आहे. पण नामजप असा आहे, तो लिफ्ट सारखा आहे. बटन दाबा, वर जा. तुम्ही नामजप करा आणि तुम्ही भक्ती योगामध्ये तुम्ही भगवंतापर्यंत निश्चित पोहोचू शकता. आध्यात्मिक टप्पे जे आहेत, पायऱ्या ज्या आहेत, त्या निश्चित तुम्ही पार करू शकतात. आणि हे कोण सांगत आहे? आपण नाही सांगत आहोत. हे भगवंत, हे शास्त्रांमध्ये दिलेलं आहे. आपण आता भागवतम मधला एक संदर्भ पाहिला, दुसरा संदर्भ बघतो आहोत. कृष्ण वर्णात विशा कृष्ण सांगोपांगास्त्र पार्षदम यज्ञै संकीर्तनम प्राय यजंती ही सुमेधसः. कलियुगात बुद्धिमान व्यक्ती सतत कृष्णाचं नामस्मरण करणाऱ्या भगवंताच्या अवताराची उपासना करण्यासाठी सामूहिक नामजप करतात. जे सामूहिक नामजप तालवृद्धांसह करतो आपण त्याला कीर्तन असं म्हणतो. आणि ज्याचा रंग काळा असला तरी तो स्वतः कृष्ण आहे. त्यांच्या सोबत त्यांचे सहकारी, नोकर, शास्त्रे आणि गोपनीय साथीदार देखील आहेत. मग मंत्र, मन याच्यामध्ये 2 शब्द आहेत, मन आणि त्र. त्र म्हणजे नेणे, डिलिव्हरी करणे. मग कशाची? आपल्याला आपल्या मनाला कोणापर्यंत पोहोचवायचं आहे? मन इति त्रायते, कुठे न्यायचं आहे मनाला? तर मनाचं गंतव्य स्थान काय आहे? आता आपलं मन कसं असं सैरावैरा आहे, स्थिर आहे का नाही? आपण असं शांत बसायचं म्हटलं तरी मनात 10 विचार येतात. याने काय केलं, त्याने काय केलं, कोणाचा फोन आला का, मोबाईलवर व्हॉट्सअपवर काय आलं आहे, इन्स्टावर कोणी स्टेटस ठेवलं आहे का, फेसबुकवर कोणाचा अपडेट आहे का, काहीतरी मॅचचं काय सुरू आहे, या सिरियल मध्ये काय झालं, खाली कोण आवाज देत आहे, असे अनेक. आपण शांत बसूच शकत नाही, हो की नाही? असं आपलं हे अशांत मन आहे. हे मन आपल्याला, याचा आपल्याला वेग सांगितलेला आहे, भागवतम मध्ये सांगितलेला आहे. 9 लाख मैल्स पर सेकंद असा आपल्या मनाचा वेग आहे. इतका तो सैरावैरा असं आपलं मन आहे. मग त्याला नियंत्रणाखाली आणायचं, त्याला आपल्याला कंट्रोल मध्ये आणायचं असेल तर आपल्याला काय करायचं आहे? आणि मग त्याला कंट्रोल मध्ये आणून त्याला भगवंतापर्यंत पोहोचवायचं आहे, हो की नाही? मंत्र, आपल्याला मन किती त्रायते, मग काय त्याच्यासाठी आपल्याला मंत्र म्हणायचा आहे आपल्याला. मग कुठला मंत्र आहे तो? हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आणि मग हाच जेव्हा तुम्ही छान सगळे सत्संग भक्तांच्या संघासह मंत्र म्हणतात की, आणि मग त्याचं तालवृद्धासह म्हणतात, तेव्हा त्याच मंत्राचं संकीर्तन होतं. आणि मग याचे अनेक शास्त्रांमध्ये वेगवेगळे संदर्भ आहेत. नारायण संहितेमध्ये सांगितलेलं आहे की, नारायण संहितेमध्ये काय सांगितलेलं आहे? कलियुगे युग धर्म नाम प्रचार, ताठी लागी पिता वर्ण चैतन्य अवतार. की नारायण संहितेमध्ये चैतन्य महाप्रभूंच्या अवताराबद्दल सांगितलेलं आहे आणि त्यांनी आपल्याला जो मंत्र दिलेला आहे, कलियुगात लोकांनी फक्त भगवंतांच्या पवित्र नामाचा जप केला पाहिजे. मग ते 16 मंत्र जो आहे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हा मंत्र आपल्याला फक्त म्हणायचा आहे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे इति सोडसकम नमन काली कलमसा नास नमनत परत रूपय सर्व वेदेषु दृश्यते. काली संतारण उपनिषदामधला हा श्लोक आहे, ज्याच्यामध्ये म्हटलं आहे की सर्व वैदिक साहित्याचा शोध घेतल्यावर हरे कृष्णाच्या जपापेक्षा या कलियुगामध्ये कुठल्याही धर्माची पद्धत अधिक उदात्त सापडेल. आणि मग आपल्याला कलियुग हा जो कलियुग आहे, तिथं आपल्याला दुसरा कुठलाही
तारणहार नाही म्हणू शकतो, किंवा चैतन्य चरितामृत मध्ये आपल्याला हे याचा आपल्याला सांगितलं आहे महाप्रभूंनी. हरेर नाम एव केवलम कलौ नास्ति एव नास्ति गतिर अन्यथा. मग हे कलियुग कसं आहे? हे एका भांडणाचं, दांभिकतेचं फसवं युग आहे. आणि मग या युगामध्ये मुक्तीचं एकमेव साधन कुठलं असेल तर परमेश्वराच्या पवित्र नामाचा जप. दुसरा कुठलाही मार्ग नाही, दुसरा कुठलाही मार्ग नाही, दुसरा कुठलाही मार्ग नाही. आणि मग आपल्याला अजून एक संदर्भ भागवतम मधलाच आहे. 51वा श्लोक आहे 12व्या स्कंदातला 3रा अध्याय मधला. कले दोष निधे राजन नसती योको महान गुण कीर्तना देव कृष्णस्य मुक्त संग परम व्रजेत. माझ्या प्रिय राजा, कलियुग जरी दोषांनी भरलेलं असलं तरी या युगात एक चांगला गुण आहे. तो असा आहे की हरे कृष्ण महामंत्राचा जप केल्याने मनुष्य भौतिक बंधनातून मुक्त होऊ शकतो आणि अतींद्रिय राज्यात उन्नत होऊ शकतो. म्हणजे युगात पूर्वी, आताच आपण पाहिलं सत्ययुगामध्ये जी ध्यानयोग प्रणाली जी आहे किंवा अष्टांग योग प्रणाली आहे, लाखो वर्ष तपश्चर्या करत होते, तेवढं त्यांचं आयुष्य होतं. आणि ते तपश्चर्या करत होते तेव्हा कुठेतरी त्यांना भगवंत प्रसन्न होत होते किंवा कुठेतरी मुक्तीचा मार्ग सापडत होता. आपल्या कलियुगामध्ये आपलं आयुष्य किती आहे बघा, 16, 50, 60, 70, 80, फार फार तर 80, अगदी क्वचित 80च्या वर जातात, हो की नाही? पण ह्या एवढूशा आपल्या कालावधीमध्ये सुद्धा आपण जर नामजप केला तर आपल्याला गती मिळणार आहे, आपल्याला मुक्तीचा मार्ग मिळणार आहे. आणि हेच एक उत्तम असं साधन आहे कलियुगामध्ये. हे आपल्याला इथे भागवतम मध्ये सांगितलेलं आहे. भगवद्गीतेमध्ये सुद्धा याचा आपल्याला 10व्या अध्याय जो आहे विभूती योग, त्याच्यामध्ये आपल्याला भगवंतांनी सांगितलेलं आहे, यज्ञानाम जप यज्ञोस्मी, यज्ञांचा मी पवित्र नामजप आहे. आणि मग आपल्याला अजून शास्त्र संदर्भ एक आहे चैतन्य चरितामृत मधलाच, नाम नाम अकारी बहुधा निज सर्व शक्ती तत्रापीर्ता नियमितः स्मरण न कला एतद अर्षि तव कृपा भगवान माम अपि दुर्दवम इदम ज्ञानम इहना. हे परमपुरुष भगवंत, तुझ्या पवित्र नामातच जीवाचे सर्व सौभाग्य आहे. आणि म्हणून तुझी अनेक नावं आहेत, जसे की कृष्ण आणि गोविंदा. तू या नामांमध्ये आपले सर्व सामर्थ्य गुंतवले आहेस. आणि ते लक्षात ठेवण्यासाठी कोणतेही कठोर आणि जलद नियम नाही. म्हणजे भगवंताचं नाव घेण्यासाठी कुठलाही नियम नाही, कुठलेही असे कठोर असे नियम नाही आहेत. मग हा महामंत्र कसा म्हणावा? मग या मंत्राची सुरुवात जी आहे ती पंचतत्व मंत्राचा जप करून करावं. हे पंचतत्व मंत्र म्हणजे चैतन्य महाप्रभू यांनी आपल्याला हा 16 मंत्र दिलेला आहे. तर आणि मग त्यांचे जे अनुयायी होते तर त्या सगळ्यांना आपण वंदन करून आपण हा नामजप करायचा आहे. मग ते जे आहे ती श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादी गौर भक्तवृंद या 5 जणांना आपण वंदन करून त्यांना स्मरण करून आपण नामजप करायचा आहे. आणि मग हा मंत्र कसा करायचा की जोरात म्हणायचा, म्हणजे आपल्याला आपला आवाज ऐकू येईल, हो की नाही? म्हणजे आपलं वाचिक तप किंवा आपण मंत्र तोंडाने सुद्धा म्हणतो आहे आणि आपल्याला श्रवण भक्ती सुद्धा आपल्याला ऐकू सुद्धा येईल. तर असा इतका जोरात म्हणायचा आहे. शुद्ध स्पष्ट उच्चार करावा. त्याच्यानंतर निश्चितच जप करताना तो तितक्याच आदराने आणि भक्तिभावाने करायचा प्रयत्न करावा. त्याच्यानंतर तुम्ही कुठेही बसू शकता, कोणत्याही स्थळी, चालता बसून तुम्ही काही काम करत आहात, तुम्ही गृहिणी घरात स्वयंपाक करत असतील, काही करत असेल तर, आणि कुठलीही दिशा, ही दिशा ती दिशा नाही, तुम्ही कुठेही भगवंताचा नामजप करू शकतात. असे कुठलेही नियम नाही आहेत. हो, पण तुम्ही दिवसभर करा, पण पहाटे जेव्हा तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठून नामजप करतात तर तो अधिक श्रेयस्कर आहे आणि अधिक फायदेशीर आहे. मग ब्रह्ममुहूर्त म्हणजे साधारण आपला सूर्योदयाच्या 1.5 तास आधीचा कालावधी, म्हणजे साधारण 4:30च्या दरम्यानचा जो आहे तो कालावधी जो आहे तो ब्रह्ममुहूर्त आहे. आणि तेव्हा आपल्याला तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल किंवा तुम्ही कोणाला सांगत असाल किंवा तुम्हाला कोणी सांगितलं असेल की पहाटे उठून अभ्यास करायचा.
की आपलं पहाटे उठून कुठलंही आपण काम केलं की ते आपल्या लक्षात राहतं, ते खूप छान होतं. कारण की ब्रह्ममुहूर्ताचा हा जो कालावधी जे आहे, हा जिथे सात्विक प्रभाव जास्त असतो, शुद्ध सात्विक प्रभाव जास्त असतो आणि त्यामुळे आपण जे काही करतो त्याच्यामध्ये आपल्याला निश्चित जास्तीत जास्त फायदा होतो. आपण फार उत्तम पद्धतीने ते काम करू शकतो आणि म्हणून नामजप जर आपण केला तर तो अधिक श्रेयस्कर आहे. मग तुम्ही तो जप स्नानापूर्वी करा, स्नानानंतर करा, असं त्याच्यासाठी कुठलंही बंधन नाही. जप करताना तो मोजणं श्रेयस्कर. म्हणजे तुम्ही जर तुळशी माळेवर जर जप केला, 108 माळ्यांची जी माळ असते, तर तो तशा पद्धतीने तुम्ही तो मोजून केला तर तो निश्चित श्रेयस्कर आहे. मग जप कसा करू नये? मग बरेच जणांना असं होतं की 16 अक्षरं आहेत ना, मग काही-काही जण एखादं अक्षर खाऊन टाकतात, विसरून जातात. तर नाही, 16च्या 16 शुद्ध स्वच्छ म्हणायचे आहेत. हे जो मेरुमणी किंवा हा जो कृष्णामणी ज्याला म्हणतात, त्याच्यावर जप करू नये. म्हणजे जो असतो की नाही, जो एक असा वर मणी असतो तो, त्याच्यावर जप करू नये. मग हातात एकीकडे जपमाळ आहे आणि एकीकडे पुस्तक, मोबाईल, कुठेतरी टीव्ही सुरू आहे, हातामध्ये वर्तमानपत्र आहे, असं करू नये. मिथ्याचार करू नये, असं इथे सांगता आहेत. मग जप करायचे फायदे काय आहेत? तर निश्चितच आपल्याला आपलं जे आपण कर्मफळ म्हणजे आपण ज्याला प्रारब्ध म्हणतो, नशीब म्हणतो, जे काही आपण शिदोरी बरोबर घेऊन आलेलो आहोत, तर निश्चित ते आपल्याला जी कर्मफळ जे आहे, ज्या कर्मबंधनात आपण अडकलेलो आहोत, तर त्याच्यापासून आपल्याला मुक्ती मिळते किंवा आपल्याला त्याचा जो काही दाह जो असेल तो कमी होण्यासाठी आपल्याला निश्चित मदत होते. ज्या अनेक व्यसन, वाईट सवयी हल्लीच्या तरुणांमध्ये जास्त बघायला मिळतात, तर त्यांच्यापासून नामजपामधनं मुक्ती मिळते. तुमच्यामध्ये ज्या असलेल्या चिंता, तणाव जे आपलं हल्लीचं जे आपलं आयुष्य जे आहे, जे घड्याळाच्या काठावर चालणारं आयुष्य आहे आणि सतत आपली चिंता, तणावामध्ये आपण वावरत असतो, तर त्याच्यापासून निश्चित आपल्याला मुक्ती मिळते. आपल्याला आणि जिथे चिंता नाही, तिथे मन शांत आहे, तिथे आनंद आहे आणि तिथे समाधान आहे. तिथे आपल्याला खरा आनंद, निर्मळ आनंद मिळतो. तिथेच आपल्याला हळू-हळू जेव्हा आपण नामजप करतो, अंतर्बाह्य शुद्धीकरण होतं. आत्मज्ञान, दिव्य ज्ञान काय आहे, निश्चितच ते आपल्याला प्राप्त होण्यास मदत होते. आणि मग बरेच लोकांनी हा नामजप करायला सुरुवात केली आहे किंवा करत आहेत आणि मग त्यांचे काही अनुभव आहेत, की हा खरंच एक इथे सांगताहेत, की आपल्याला आत्मसाक्षात्कार होण्याची ही एक प्रक्रिया आहे. महामंत्राचा जप केल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला आपल्या फेवरमध्ये घडत आहेत किंवा अनुकूल घडत आहेत, असं आपल्याला वाटू लागतं. त्याच्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये अनेक चढ-उतार आलेले असतात, येतात कारण की आपण प्रारब्ध घेऊन आलेलो आहोत, कर्मबंधनात अडकलेलो आहोत. पण त्या चढ-उतारांचा आपण स्पेशली उतारांचा, त्या दुःखाचा आपण आत्मविश्वासाने त्या फेस करू शकतो. आणि इथे आपल्याला म्हणत आहेत, की अनेक वर्ष हा जप करत आहे आणि त्याला आनंद मिळालेला आहे. आनंदाशिवाय दुसरं काहीही मिळालेलं नाही. त्याच्यानंतर इथे अजून एक अनुभव असा आहे, की पुन्हा त्याने तेच सांगितलेलं आहे, की आयुष्यातील चढ-उतार जे आहेत ते आत्मविश्वासाने सामोरं जाण्यास मदत झालेली आहे. की जप केल्याने अनेक वाईट सवयी, व्यसनं जी आहेत, ती सोडण्यास मदत झालेली आहे आणि जगाच्या दृष्टीकडे किंवा बऱ्याचशा गोष्टींकडे पाहण्याची दृष्टी बदललेली आहे. आणि मग नामजप सुरू केल्याने प्रचंड आनंद होतो आहे, की आनंद काय आहे मुळामध्ये, जो क्षणिक आनंद की चिरंतन आनंद यातला फरक समजतो आणि चिरंतन आनंदाकडे माणूस निश्चित वळतं. आणि अजून बऱ्याच जणांचा अनुभव आहे. त्याच्यात अजून सांगितलेलं आहे, की जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला, गोष्टींकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला बदलला आणि हे केवळ आणि केवळ नामजपाने, महामंत्राने शक्य झालेलं आहे. आपल्याला अनेक गोष्टी आपण फेस करत असतो. त्यामुळे तणाव, नैराश्य आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, तर त्या आपल्याला दूर होतात. अज्ञान जे आहे आणि ॲक्चुअली त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी असतात, तर त्या दूर होतात आणि निश्चित आपल्या गोष्टींकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. असं इथे नामजपाचा हा फायदा एक सांगितलेला आहे.
की आपण नेहमीच चिंतेमध्ये असतो, तर त्या छोट्या छोट्या चिंता असतील, मोठ्या मोठ्या चिंता असतील, पण आपण डळमळत नाही आणि शांत पद्धतीने आपण त्याच्यावर सोल्युशन काय आहे किंवा काय प्रॉब्लेम जो असेल तर तो फेस करण्यासाठी सज्ज होतो, तयार होतो. हरे कृष्णाचा जप केल्याने आपल्याला वेगवेगळी कृष्ण भावनेवरील वेगवेगळी पुस्तकं वाचायला मिळतात आणि नुसतं वाचन केलं की नाही, तर आपण जेव्हा वाचन करतो तेव्हा काहीतरी बोध घेतो, काहीतरी आपल्याला आनंद मिळतो, शांती मिळते. निश्चित आपल्या जीवनशैलीमध्ये आपण बदल करू शकतो आणि म्हणून इथे सांगता आहेत की तुम्ही पण हा नामजप करू शकता. अनेकांचे अनुभव आहेत, तुम्ही पण नामजप करा, तुम्ही पण तुमचा आनंद शेअर करू शकता, तुम्ही सुद्धा आनंदी राहू शकतात. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपला आहे. आपला आजचा अध्याय होता ध्यान योग आणि त्याच्यामध्ये आपल्याला अष्टांग योग जो आहे, अष्टांग योगाचे वेगवेगळे जे टप्पे जे आहेत, 8 टप्पे आहेत, ते कुठेतरी भगवंतांनी आपल्याला सांगितलेले आहेत. आणि मग आपण अर्जुनाचा लगेच प्रश्न आहे की हे तर खूप अवघड आहे. मग मनाला संयमित कसं करायचं? की मन एका वाऱ्यापेक्षाही चंचल आहे, वाऱ्याच्या वेगापेक्षाही त्याचा वेग जास्त आहे. तर त्याला कसं संयमित करायचं? आणि मग भगवंत सांगत आहेत की आपण सराव करायचा, वैराग्य काय म्हणजे आपल्याला काही गोष्टींचा त्याग करायचा आहे, काही नियम पाळायचे आहेत आणि नामजप करायचा आहे. पण नामजप करता करता जर काही अडथळे आले मध्येच ते आपण नाही करू शकलो पूर्ण, तरी भगवंतांनी सांगितलेलं आहे काही हरकत नाही. त्यांना पुढच्या जन्मामध्ये त्यांना असंच पोषक वातावरण मिळतं की त्यांचा जिथे जप थांबलेला आहे तिथूनच त्यांची पुढे सुरुवात होते. आणि सगळ्यात श्रेष्ठ असा कुठला योग आहे तर तो भक्तियोग आहे. तुम्ही कुठलीही सुरुवात करा, तुम्ही कर्मयोगाची सुरुवात करा, ज्ञानयोगाची सुरुवात करा, पण तुमचा फायनल शेवटचा टप्पा काय आहे तर भक्तियोग आहे आणि नंतरच तुम्हाला वैकुंठ धाम किंवा मोक्षधामामध्ये तुम्हाला त्याची प्राप्ती आहे. मग असा हा भक्तियोग काय आहे तर आपल्याला पुढच्या 6 अध्यायांमध्ये बघायचं आहे, पुढच्या पडावामध्ये बघायचं आहे आणि इथेच आपल्या भगवद्गीतेचा एक मुख्य पडाव जो आहे कर्मयोग जो आहे तो इथे संपलेला आहे. हरे कृष्णा सगळ्यांना. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण माताजी. खूप छान सांगितलं आज पण तुम्ही.